हाय फ्रेंड्स, एलियानास किचनमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे 4 सरबताचे प्रकार पाहणार आहोत। तर सर्वात प्रथम काकडीचं सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर या ठिकाणी मी काकडी सोलून घेतलेली आहे आणि या काकडीचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत। यामध्ये आपल्याला 10 ते 15 पुदिन्याची पानं घालून हे ग्राइंड करायचं आहे। एका ग्लासमध्ये मी काकडीचे तुकडे असे बारीक करून घेतले आहेत, हे ऑप्शनल आहे। यामध्ये पुदिन्याची पानं आणि गाळून घेतलेला काकडीचा रस घालायचा आहे, बर्फाचे तुकडे घालायचे आणि स्प्राइट घालून घ्यायचं आहे। यामध्ये पाव चमचा जिऱ्याची पावडर, सेंधव मीठ आणि पिठी साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता। सर्व छान मिक्स करायचं आहे। तर आपला थंडगार आणि पाचक असा काकडीचा सरबत तयार आहे। गाजर बीटरूटाचं सरबत बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्ध गाजर घेतलेलं आहे आणि अर्ध बीट घेतलेलं आहे। यामध्ये 10 ते 12 पुदिन्याची पानं, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, सेंधव मीठ आणि पिठी साखर घालायची आहे। ग्राइंड केल्यावर हे सर्व गाळून घ्यायचं आहे। तर आता एका ग्लासमध्ये मी बर्फाचे तुकडे घेत आहे। त्यानंतर यामध्ये पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहे, जिरा पावडर घालायची आहे आणि सेंधव मीठ आणि पिठी साखर या सर्व गोष्टी आवश्यकतेनुसार घालून घ्यायच्या आहेत। आणि तयार आपला गाळून घेतलेला बीटाचा आणि गाजराचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे। तर आपला थंडगार आणि रक्तवाढीसाठी उत्तम असा बीट गाजराचा सरबत तयार झालेला आहे। आता आपण प्लेन लिंबू सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर एका ग्लासमध्ये मी 2 असे बारीक पातळ कापलेले लिंबूचे स्लाइस घेतलेले आहेत। तर यामध्ये मी पुदिन्याची पानं घालून घेते। त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे सब्जा घालून घ्यायचा आहे। तर सब्जा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घेतलेला आहे, चवीपुरती साखर, मीठ आणि बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत आणि थंडगार पाणी घालायचं आहे। आपला मस्त सब्जा घालून तयार केलेला लिंबू सरबत तयार झालेला आहे। हा तर उन्हाळ्यामध्ये सर्वांच्याच घरी अगदी नित्यनियमाने बनवलाच जातो। तर आता आपण लिंबू सोडा किंवा निंबूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर एका ग्लासमध्ये मी स्लाइस केलेला लिंबू घेतलेला आहे, पुदिन्याची पानं, तर यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला आता जिऱ्याची पावडर, सेंधव मीठ आणि पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि भरपूर असा सोडा घालायचा आहे, स्प्राइट घालायचा आहे। तर आपला निंबूज तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। तर हा निंबूज देखील पिण्यासाठी खूप टेस्टी असा लागतो आणि आपण याच्यामध्ये स्प्राइट वापरलेला आहे, त्यामुळे मी साखर कमी घातलेली आहे। जर तुम्ही प्लेन सोडा वापरत असाल तर साखरेचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। तर या ठिकाणी आपले सर्व सरबत तयार झालेले आहेत। सब्जा घातलेला लिंबू सरबत, त्यानंतर गाजर आणि बीटरूटचा थंडगार रक्त वाढणारा सरबत, त्यानंतर या ठिकाणी आपला काकडीचा सरबत जो अतिशय शरीराला थंड आणि पाचक असा आहे। त्यानंतर आपला लिंबू सोडा किंवा निंबूस, असे 4 प्रकारचे शरीराला थंडावा देणारे आणि एकदम हेल्दी असे सरबत बनवून तयार झालेले आहेत। तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे सरबत एकदा नक्की ट्राय करून पहा। तर या ठिकाणी आपण प्रत्येक सरबतमध्ये जिऱ्याची पावडर आणि पुदिन्याचा वापर केला आहे, कारण जिरं देखील शरीरासाठी थंडावा देणारं आहे आणि पुदिन्याची पानं देखील शरीरामध्ये थंडावा निर्माण करतात आणि पाचक अशी आहेत। तर यामुळे आपण प्रत्येक सरबतमध्ये जिरं आणि पुदिना वापरलेला आहे। तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। थँक्यू, टेक केअर।